हे गाइस, तो कैसे हो? बीच से स्वागत है तुम्हारे भाई के चैनल पे। तो यार वेरी वेरी क्रिसमस, मतलब हॅपी क्रिसमस। क्रिसमसच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा रे माझ्या बच्ची पिवडी आणि बुबडींनो, माझ्या लेकरा बाळा पोरांनो, क्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा। हार्दिक मतलब काय बोलता रे चायला, मला काय माहित नाही। ते हिंदी बोलतोय ना सध्या, जास्त म्हणजे जास्त जे झालंय। तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। चायला काय बोलू काय नाही, व्हिडिओ बनवायला काहीच नव्हतं, कारण काही ना का बरं होतं माहिती आहे का? कारण की आज सकाळी टाकला वाटतं, हां आज सकाळी टाकला, रात्री टाकतो का नाही टाकत ते काय माहीत नाही, पण हा टाकत म्हणजे आजच क्रिसमस आहे ना, म्हणून हॅपी क्रिसमस माझ्या भावा बहिणींनो, क्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। तर मी काय म्हणतो तो त्याच्या यायला या गेममध्ये ना दोन म्हणजे मी एकटा बाकी होतो आणि समोरच्या चारही प्लेयरांना मीच मारणार होतो, पण मागून एक कुत्रं आलं, डुक्कर आलं आणि मला मारून गेलं, बघितलंच तुम्ही। पण बाय बाय, चला पुढं।